Good morning, students. In this lecture, we are going to discuss about our next topic, that is deamination. मागच्या लेक्चर मध्ये आपण सॉरी या टॉपिक मध्ये आपण डिस्कस करणार आहोत डिकार्बॉक्सिलेशन. सो डिकार्बॉक्सिलेशन म्हणजे काय? मागच्या लेक्चर मध्ये आपण डिस्कस केलं होतं ट्रान्सअमिनेशन बद्दल, डिअमिनेशन बद्दल. सो आजच्या लेक्चर मध्ये आपण डिस्कस करणार आहोत डिकार्बॉक्सिलेशन. मागच्या लेक्चर मध्ये आपण काय केलं होतं की जो अमिनो ऍसिड वरचा अमिनो ग्रुप होता तो आपण दुसऱ्या अमिनो ऍसिड वरती ट्रान्सफर केला होता, दुसऱ्या कीटो ऍसिड वरती ट्रान्सफर केला होता आणि नवीन अमिनो ऍसिडचं सिंथेसिस केलं होतं. त्या प्रोसेसला म्हटलं आपण ट्रान्सअमिनेशन. डिअमिनेशनच्या प्रोसेस मध्ये काय केलं होतं आपण? उमेश, वेबकॅम ऑफ करा. डिअमिनेशनच्या प्रोसेस मध्ये काय केलं होतं आपण की आपला जो अमिनो ग्रुप आहे तो रिमूव्ह केला होता आणि तो जो रिमूव्ह झालेला अमिनो ग्रुप आहे त्याला काय त्या अमोनियाला कशामध्ये कन्वर्ट केलं होतं? युरियामध्ये. आणि तो काय केला होता आपण? बॉडीच्या बाहेर एक्सक्रीट केला होता, कारण की तो ह्यूमन बॉडीसाठी टॉक्सिक होता. आता या लेक्चर मध्ये आपण डिस्कस करणार आहोत डिकार्बॉक्सिलेशन. आता तुम्हाला माहिती आहे की अमिनो ऍसिड कडे कार्बोक्सिल ग्रुप आहे, अमिनो ऍसिड कडे अमाइन ग्रुप आहे. सो आपल्याला काय करायचं आहे? या अमिनो ऍसिडचा आपल्याला कार्बोक्सिल ग्रुप आता रिमूव्ह करायचा आहे, म्हणजे रिमूव्हल ऑफ कार्बन डायऑक्साइड इथे करायचं आहे. सो डी म्हणजे काय होतं? डी म्हणजे रिमूव्हल, कार्बोक्सिलेशन म्हणजे कार्बन डायऑक्साइड दॅट इज CO2 रिमूव्ह करायचं आहे आपल्याला. सो डिकार्बोक्सिलेशन ऑफ अमिनो ऍसिड डेफिनेशन्स दिसते तुम्हाला. सो रिमूव्हल ऑफ कार्बन डायऑक्साइड फ्रॉम अमिनो ऍसिड विथ फॉर्मेशन ऑफ अमाइन्स. सो आता हा जो आपला अमिनो ऍसिडचे जनरल स्ट्रक्चर दिसतंय तुम्हाला. सो दिस इज द जनरल स्ट्रक्चर ऑफ अमिनो ऍसिड अँड दिस आर चेन व्हॅरीज. आर चेन ही व्हॅरी होते अमिनो ऍसिड टू अमिनो ऍसिड. तर इथपर्यंत क्लिअर आहे तुम्हाला की अमिनो ऍसिडच्या जनरल स्ट्रक्चर मध्ये एक कार्बोक्सिल ग्रुप असतो, एक अमाइन ग्रुप असतो. सो दिस इज अमाइन ग्रुप अँड दिस इज कार्बोक्सिल ग्रुप अँड दिस इज सेंट्रल कार्बन अँड आर चेन. तर अशा पद्धतीचं जनरल स्ट्रक्चर आपण अमिनो ऍसिडचं बघितलं होतं. सो डिकार्बोक्सिलेशन या प्रोसेस मध्ये आपल्याला काय करायचंय की हा जो आपला CO2 आहे इथे, हे तुम्हाला दिसतंय की हा CO2 आपल्याला काय करायचंय? रिमूव्ह करायचा आहे. म्हणजेच काय करायचं आपल्याला? रिमूव्हल ऑफ कार्बन डायऑक्साइड. रिमूव्हल ऑफ कार्बन डायऑक्साइड म्हणजेच आपल्याला कार्बन डायऑक्साइड या स्ट्रक्चर मधून रिमूव्ह करायचा आहे. सो कार्बन डायऑक्साइड आपला रिमूव्ह झाला आणि आपल्याला स्ट्रक्चर काय राहिलं? इथे दिसतंय तुम्हाला. सो दिस H इज अटॅच टू दिस CH अँड फॉर्मेशन ऑफ CH2 टेक्स प्लेस. इथे दिसतंय आणि NH2 इथे ग्रुप असेल, म्हणून हे जे नवीन स्ट्रक्चर इथे तयार होईल या स्ट्रक्चरला म्हटलं आपण अमाइन. सो आफ्टर द रिमूव्हल ऑफ कार्बन डायऑक्साइड अमिनो ऍसिड इज कन्वर्टेड इंटू द अमाइन अँड दिस अमाइन जे असतात ते बॉडीमध्ये खूप महत्वाचा रोल प्ले करतात. दे amines usually having high physiological activity. They act as a hormones. They act as a neurotransmitters. हॉर्मोन्स आणि न्यूरोट्रान्समीटर म्हणून ते ऍक्ट करतात. आता हे कशा पद्धतीने काम करतात, कोणते कोणते अमाइन कशा पद्धतीचं फंक्शन करतात, हे आपण पुढे पुढे जसं जसं आता प्रत्येक अमिनो ऍसिडचं आपण डिकार्बोक्सिलेशन करू, म्हणजे आपल्याला काही एक्झाम्पल्स आहेत की जे महत्वाचे हॉर्मोन्स आणि महत्वाचे न्यूरोट्रान्समीटर्स बनवतात, त्यांचा आपण एक्झाम्पल्स बघू आणि ते कसे तयार होतात, कोणत्या अमिनो ऍसिड पासून तयार होतात ते आपण डिस्कस करू. सो डिकार्बोक्सिलेशन करण्यासाठी एन्झाइम आपला लागेल डिकार्बोक्सिलेज. ट्रान्सअमिनेशन करण्यासाठी कोणता लागला होता? ट्रान्सअमिनेज. डिअमिनेशन करण्यासाठी कोणता लागला होता? डिअमिनेज. आणि या एन्झाइमला, डिकार्बोक्सिलेशन करणाऱ्या एन्झाइमला आपण कॅटेगरी दिली आहे डिकार्बोक्सिलेज. डिकार्बोक्सिलेज. सो द कोएन्झाइम इज pyridoxal phosphate, which is vitamin B6. So decarboxylase enzyme is available in liver, kidney and brain. म्हणजेच डिकार्बोक्सिलेशनची प्रोसेस कुठे होईल? डिकार्बोक्सिलेज नावाचा एन्झाइम आपल्या लिव्हर मध्ये प्रेझेंट आहे, किडनी मध्ये प्रेझेंट आहे आणि ब्रेन मध्ये प्रेझेंट आहे. ऑल्सो फ्रॉम द मायक्रो ऑर्गॅनिझम्स ऑफ इंटेस्टिनल ट्रॅक. आता जो आपला इंटेस्टिनल ट्रॅक असतो तिथे तुम्हाला माहिती आहे काही बेनिफिशियल बॅक्टेरिया असतात, काही अनबेनिफिशियल बॅक्टेरिया असतात. सो काही बॅक्टेरिया हार्मफुल असतात, काही बॅक्टेरिया एक आपल्या सोबत कोऑर्डिनेशन मध्ये आपल्यासोबत ह्युमन सोबत एक सिम्बायोसिस दाखवतात की ज्याच्यामुळे काय होतं, आपली डायजेशनची प्रोसेस प्रॉपरली होते. काही केमिकल सबस्टन्सेस ते
बॅक्टेरिया प्रॉपरली डायजेस्ट करू शकतात. सो मायक्रो ऑर्गॅनिझम्स ऑफ इंटेस्टिनल ट्रॅक्ट ऑल्सो हॅव्हिंग द एन्झाईम डिकार्बॉक्सिलेज. म्हणजे प्रोसेस कुठे होणार बरं मग ऍक्च्युली डिकार्बॉक्सिलेशनची? लिव्हर मध्ये होईल, किडनी मध्ये होईल, ब्रेन मध्ये सुद्धा ही प्रोसेस होणार आणि इंटेस्टिनल ट्रॅक्टच्या मायक्रो ऑर्गॅनिझम्स मध्ये सुद्धा डिकार्बॉक्सिलेशनची प्रोसेस ही होणार. म्हणजेच अल्टिमेटली आपल्याला काय करायचं आहे? अमिनो ऍसिड पासून आपल्याला काय रिमूव्ह करायचं आहे? कार्बन डायऑक्साइड, आणि हे रिमूव्ह करण्यासाठी एन्झाईम लागतो आपल्याला डिकार्बॉक्सिलेज. एक एन्झाईमचा आपण कॉमन ग्रुप बनवला, आणि त्या कॉमन ग्रुपला नाव दिलं डिकार्बॉक्सिलेज. तो आता पुढे पुढे जसं आपण प्रत्येक डिकार्बॉक्सिलेशन प्रोसेस बघू, की प्रत्येक अमिनो ऍसिड साठी वेगळा डिकार्बॉक्सिलेज नावाचा एन्झाईम तुम्हाला लागेल. पण कॉमन कॅटेगरी कोणती आहे आपल्याकडे? डिकार्बॉक्सिलेज. एमसीक्यू मध्ये विचारलं जाऊ शकतं की डिकार्बॉक्सिलेशन साठी कोणता एन्झाईम लागतो? डिकार्बॉक्सिलेज. सो आता आपण डिस्कस करूया प्रत्येक, आपल्याकडे काही एक्झाम्पल्स आहेत अमिनो ऍसिडचं, आणि त्या अमिनो ऍसिडचं डिकार्बॉक्सिलेशन झाल्यानंतर काय आपल्याकडे तयार होतं. So the decarboxylation is a chemical reaction that removes carboxyl group, that is CO2 group, and releases the carbon dioxide. So following are the some decarboxylating amino acid with their corresponding amount. So tyramine, टायरामाइन आपण बघूया. सो टायरामाइन आपला तयार होतो टायरोसिन नावाच्या अमिनो ऍसिड पासून आपला तयार होतो टायरामाइन. सो इथे काय करायचं आपल्याला? टायरामाइनचं डिकार्बोक्सिलेशन करायचं आहे. टायरामाइनच्या स्ट्रक्चर पासून CO2 रिमूव्ह करायचा आपल्याला. सो इथे CO2 आपल्याला रिमूव्ह करायचा आहे आणि एन्झाईम कोणता लागेल? टायरोसिन डिकार्बोक्सिलेज, आणि त्याच्यासाठी को फॅक्टर लागेल पायरिडॉक्सॉल फॉस्फेट, दॅट इज विटॅमिन B6. सो दिस इज को एन्झाईम पायरिडॉक्सॉल फॉस्फेट. कोएन्झाईम काय करतो? एन्झाईम सोबत काम करतो आणि कॅटॅलिटिक इफिशियन्सी एन्झाईमची तो वाढवतो. कॅटॅलिटिक साइट वरती कोएन्झाईम्स प्रेझेंट असू शकतात. त्यांच्यामुळे काय होतं की एन्झाईमची इफिशियन्सी ही वाढते. कोएन्झाईम म्हणजेच एन्झाईम सोबत काम करणारा. सो टायरोसिनचं डिकार्बॉक्सिलेशन केलं आपण. टायरोसिन डिकार्बॉक्सिलेज नावाच्या एन्झाईमने आपल्याकडे तयार झाला टायरामाइन. सो इथे दिसतंय तुम्हाला, इथे डायरेक्टली स्ट्रक्चर तयार झालंय. आपल्याकडे स्ट्रक्चर कशात तयार झालंय? टायरामाइनचं. So tyramine is formed from the tyrosine. कशापासून मिळतो? टायरोसिन नावाच्या अमिनो ऍसिड पासून. सो टायरोसिन काय आहे? अमिनो ऍसिड आपल्याकडे आहे, आणि टायरामिन काय आहे? आपला अमिनो ऍसिड पासून डिकार्बॉक्सिलेशन झाल्यानंतर तयार झालेला आहे अमाइन आहे. सो द डिकार्बॉक्सिलेशन ऑफ द एन्झाईम बाय द प्रोसेस, एन्झाईम कोणता लागेल इथे? टायरोसिन डिकार्बोक्सिलेज. सो टायरोसिन डिकार्बोक्सिलेज नावाचा एन्झाईम इथे लागेल. सो टायरामाइनचं काय काय फंक्शन आहे? सो टायरामाइन इज अ वॅसोऍक्टिव्ह अमाइन दॅट प्रमोट्स ब्लड प्रेशर एलिव्हेशन रिझल्टिंग इन पेन. टायरामाइन तयार झाल्यानंतर बॉडीमध्ये ब्लड प्रेशर वाढवू शकतो, त्याच्यामुळे पेन आपल्याकडे होऊ शकतो. हा एक काय करतो? न्यूरोट्रान्समीटर म्हणून ऍक्ट करू शकतो. द प्रोसेस ऑफ टायरामाइन फॉर्मेशन टेक्स प्लेस इन गट बाय ऍक्शन ऑफ बॅक्टेरियल ऍक्शन. गटमध्ये ही प्रोसेस होते, लक्षात ठेवायचं, एमसीक्यू मध्ये विचारलं जाऊ शकतं. सो द सेम रिएक्शन ऑल्सो टेक्स प्लेस इन किडनी बीइंग फेवर्ड बाय ऑक्सिजन डिफिशियन्सी. जेव्हा बॉडीमध्ये ऑक्सिजनची डिफिशियन्सी होते त्यावेळेस काय होऊ शकतं? टायरामाइनचं फॉर्मेशन होऊ शकतं, ब्लड प्रेशरचं एलिव्हेशन होऊ शकतं, गटमधले बॅक्टेरिया ऍक्टिव्हेट होऊन टायरोसिनचं कन्व्हर्जन टायरामाइन मध्ये करेल, त्यांच्यामध्ये काही केमिकल प्रोसेस होईल. किडनीमध्ये ऑक्सिजन डेफिशियन्सी झाल्यानंतर, सो किडनीमध्ये ऑक्सिजन डेफिशियन्सी झाल्यानंतर तिथे काय होऊ शकतं? टायरामाइनचं फॉर्मेशन हे होऊ शकतं. त्याच्यामुळे ब्लड प्रेशर आपलं इन्क्रीज होऊ शकतं. त्यानंतर नेक्स्ट अमाइन बघूया आपला ट्रिप्टामाइन. वर्ड वरूनच लक्षात येते. इट इज मेड फ्रॉम द अमिनो ऍसिड ट्रिप्टोफॅन. ट्रिप्टोफॅन पासून ट्रिप्टामाइन आपला तयार होतो. सो द ट्रिप्टाफॅन वरती जर एक एन्झाईम ट्रिप्टाफॅन डिकार्बोक्सिलेज नावाचा एन्झाईम ऍड झाला, त्याने कार्बन डायऑक्साइडचं रिमूव्ह केलं. कार्बन डायऑक्साइडचं रिमूव्ह झाल्यानंतर हे आपल्याकडे काहीतरी स्ट्रक्चर तयार झालं, आणि या स्ट्रक्चरला म्हटलं आपण ट्रिप्टामाइन. सो द ट्रिप्टामाइन इज फॉर्म फ्रॉम द ट्रिप्टोफॅन बाय द एन्झाईम ट्रिप्टोफॅन डिकार्बोक्सिलेज प्रेझेंट इन द मॅमेलियन किडनी. कुठे प्रेझेंट असतं? मॅमेलियन किडनीमध्ये प्रेझेंट असतं, लिव्हर मध्ये प्रेझेंट असतं. बॅक्टेरिया ऑफ गट इन्व्हॉल्विंग B6PO4 ऍज अ coenzyme, pyridoxal pyrophosphate. So the derivatives of 5OH tryptamine is a tissue hormone called serotonin. कोणी सांगेल सेरोटोनिनचं फंक्शन? So serotonin helps in the increase in the blood pressure.
जर आपण 5 प्राईम पोझिशनला OH आपण जर इथे अटॅच केला या स्ट्रक्चरला ट्रिप्टामाइनच्या, सो दिस इज फर्स्ट 1 2 3 4 5. जर इथे आपण OH आपण अटॅच केला तर आपल्याकडे स्ट्रक्चर तयार होतं सेरोटोनिन, and serotonin is a neurotransmitter and it also help in increasing blood pressure. सो त्यानंतर हिस्टामाइन कशा पद्धतीने तयार होतो? सो हिस्टामाइन इज फॉर्म फ्रॉम द हिस्टिडीन. हिस्टिडीन नावाच्या अमिनो ऍसिड पासून हिस्टिडीन नावाच्या अमिनो ऍसिडचं जर आपण डिकार्बॉक्सिलेशन केलं बाय एन्झाईम हिस्टिडीन डिकार्बॉक्सिलेज तर आपल्याला मिळतो हिस्टामाइन. हिस्टामाइनचं फंक्शन ऐकलं असेल तुम्ही, कोणी सांगेल मला हिस्टामाइन काय काम करतो? So histidine is a amino acid and after the decarboxylation we form the amines, that is histamine. कोणी सांगेल हिस्टामाइनचं फंक्शन? So the enzyme histidine decarboxylase in presence of coenzyme B6PO4 catalyzes the conversion of histidine to histamine. The produce in gut by bacterial decarboxylation of histidine. So histamine is also produced by gastric mucosal cells and histamergic neurons in the central nervous system. Central nervous system मध्ये काय होऊ शकतं की हिस्टामर्जिक न्यूरॉन्स आहेत तिथे काय होऊ शकतं हिस्टामाइनचं फॉर्मेशन तिथे होऊ शकतं. बॅसोफिलिक सेल्स इम्युनॉलॉजी मध्ये असतात. इम्युनॉलॉजिकल फंक्शन करण्यासाठी basophils are another principal sources of histamine in the circulating cells. So in the hypothalamus it acts as a neurotransmitter. हायपोथॅलॅमस मध्ये हिस्टामाइन न्यूरोट्रान्समीटर म्हणून ऍक्ट करू शकतो. इट इज फॉर्म इन द इंज्युअर्ड टिश्यू. जेव्हा टिश्यूला काही इंजुरी होते त्यावेळेस काय होतं हिस्टामाइनचं फॉर्मेशन होतं आणि तिथे काय करतात इम्युनॉलॉजिकल सेल्स त्या हिस्टामाइनच्या सिग्नलला रेकग्नाइज करतात आणि तिथे जाऊन काहीतरी ते त्यांचं इम्युनॉलॉजिकल प्रोटेक्शनचं फंक्शन तिथे करत असतात. सो इट इज फॉर्म्ड इन इंटिरियर टिश्यू. The liberation of histamine excessively is related to form traumatic shocks. त्यानंतर बघूया गाबा. सो गाबा अमिनो ब्युटारिक ऍसिड, गॅमा अमिनो ब्युटारिक ऍसिड म्हणजेच गाबा. सो गाबा इज फॉर्म फ्रॉम द अमिनो ऍसिड ग्लुटामेट. सो ग्लुटामेट इज अ अमिनो ऍसिड and GABA is a amine alpha gamma amino butyric acid. After the decarboxylation झाल्यानंतर ग्लुटामेट डिकार्बॉक्सिलेज नावाचा एन्झाईम तिथे ग्लुटामेट वरती काम करतो आणि डिकार्बॉक्सिलेशन घडून आणतो. CO2 चं रिमूव्हल होतं. CO2 चं इथं रिमूव्हल झालं होताना दिसतंय तुम्हाला आणि ग्लुटामेट डिकार्बॉक्सिलेज आणि पुन्हा व्हिटॅमिन B6 इथे ऍज अ कोएन्झाईम म्हणून काम करेल. So GABA is a principally formed in the central nervous system in a gray matter from glutamate by catalytic activity of enzyme glutamate decarboxylase with as a coenzyme B6PO4. So GABAचं काही फंक्शन बघूया. So GABA is a act as a normal regulator of neuronal activity being activated as a inhibitor. GABA एक इनिबिटर म्हणून ऍक्ट करू शकतो, न्यूरोनल इनिबिटर म्हणून ऍक्ट करू शकतो. So it is released at the axon terminals of neurons in a gray matter and act as a inhibitory neurotransmitter by accelerating K-positive permeability of the postsynaptic membrane. सिंपल सा लक्षात ठेवायचं GABA is a न्यूरोनल इनिबिटर. न्यूरॉन्सला इनिबिट करण्यासाठी GABA काय करतो काम करत असतो. व्हिटॅमिन B6 इथे लागेल ऍज अ कोफॅक्टर. व्हिटॅमिन B6 ची जर बॉडीमध्ये डेफिशियन्सी जर भासली तर या डेफिशियन्सीमुळे व्हिटॅमिन B6 च्या डेफिशियन्सीमुळे गाबाचं फॉर्मेशन लेस होईल आणि त्यांच्यामुळे न्यूरोनल हायपर ऍक्सेसिबिलिटी अँड कॉन्व्होल्युशन होऊ शकते. म्हणजे अल्टिमेटली गाबा काय करतो की जे नर्व सिग्नलिंग आहे त्यांना काय करतो एक सप्रेस करण्याचं एक इनिबिट करण्याचं तो काम करू शकतो. गाबा बनवण्यासाठी रिक्वायर असलेला एन्झाईम ग्लुटामेट डिकार्बॉक्सिलेज याला कशाची गरज असते व्हिटॅमिन B6 ची. जर व्हिटॅमिन B6 बॉडीमध्ये कमी झालं तर ग्लुटामेट डिकार्बॉक्सिलेज हा प्रॉपरली काम करणार नाही
आणि याने जर प्रॉपरली काम केलं नाही तर ग्लुटामेट पासून गाबा डेव्हलप होणार नाही आणि गाबा जर डेव्हलप झाला नाही तर काय होईल की तो इनिबिट करणार नाही न्यूरॉन्सला आणि त्याच्यामुळे काय होईल न्यूरॉन्स हे हायपर ऍक्टिव्ह होऊन जातील. न्यूरॉन्स हे काय होतील हायपर ऍक्टिव्ह होऊन जातील. अशा अशा मुळे काय होईल की बॉडीमध्ये अनस्टॅबिलिटी येईल. बॉडीचे फंक्शन काही बिघडून जातील. सो इथपर्यंत आपण डिस्कस केलंय. सो काही अमिनो ऍसिड्स आपण डिस्कस केले आणि त्याचे अमाइन्स डेरिव्हेटिव्ह आपण बघितले. सो आणखी काही बघायचे आपल्याला. सो अमिनो ऍसिड विथ देअर डिकार्बोक्सिलेशन प्रोडक्ट्स. अमिनो ऍसिड ट्रिप्टोफॅनचं जर डिकार्बोक्सिलेशन केलं तर आपल्याला ट्रिप्टामाइन मिळेल. फिनिल अॅलॅनिन पासून फिनिल इथॅलामाइन मिळेल. सिरीन पासून इथॅनोलामाइन मिळेल. ग्लुटामिक ऍसिड पासून गाबा मिळेल. ग्लुटामिक ऍसिडलाच ग्लुटामेट म्हणायचं. लायसिन पासून कॅडाव्हेराइन मिळेल. आर्जिनिन पासून एग्माटेन मिळेल. थ्रिओनिन पासून प्रोपॅनोलामाइन मिळेल. सिस्टीन पासून बीटा मर्कॅप्टोलामाइन मिळेल. ऍस्पार्टिक ऍसिड पासून बीटा अॅलॅनिन आपलं मिळेल. सो आजच्या लेक्चरमध्ये आपण डिस्कस केलंय की डिकार्बोक्सिलेशन म्हणजे काय आणि काही एक्झाम्पल्स बघितले. काही अमिनो ऍसिडचं डिकार्बोक्सिलेशन मिळाल्यानंतर काही महत्त्वाचे आपल्याला अमाइन्स डेव्हलप होतात. सो आजच्या लेक्चरमध्ये आपण इथेच थांबूया.